आज आपण इथे सुरुवातीला दूध पोहे करतोय, त्यासाठी लागणारे आता साहित्य बघूया। तर हे आपण वाटीभर पोहे घेतले, हे सुके पोहे आहे, लाल पोहे म्हणतात त्याला। हे आता तेच पोहे आपण भिजवून घेतले आहेत, त्यात थोडंसं किंचितचं मीठ, ही वेलची पावडर आहे, साखर आहे आणि दूध आहे। तर आता आपण सुरू करूया कृती करायला। हे पोहे आपण चांगले 2 वेळा धुतले तरी असे मऊ होतात। जास्त वेळ पाण्यात ठेवले तर ते खूपच असे मऊ एकदमच लगदा होऊ शकतो त्याचा, त्यामुळे 2 वेळा पाणी घालून टाकायचं आणि हे असे पोहे चांगले असे भिजले जातात। हे आता पोहे घेऊया आपण। 1 वाटीभर पोहे घेतले, त्यात आधी मीठ घालूया, कारण नंतर मीठ घातलं तर शक्यतो दुधात आपण मीठ वापरत नाही, पण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आपण। हे मीठ घालून ठेवलं आधी तरी चालतंय, चांगलं पोह्यांना मीठ लावून घेऊया आपण। चवीनुसार साखर, त्यात आता थोडी वेलची पावडर घालूया। ते मिक्स करून घेऊया चांगलं। हे मिक्स झालेलं आहे आता चांगलं। आता दूध घालूया त्यात थोडं। हे 1 मोठा ग्लासभर आपण दूध वापरलेलं आहे। हे चांगलं ढवळून घेऊया, कारण साखर त्यात विरघळायला हवी। तर हे आपले साधे सोपे सरळ म्हणजे 5 मिनिटात होण्यासारखे दूध पोहे तयार आहेत। तर खाण्याच्या आधी 5 ते 10 मिनिटं आपण हे असे भिजवून ठेवू शकतो। जास्त वेळ ठेवले तर त्याचा एकदमच लगदावून ते मिक्स म्हणजे एकदम चिकट होऊ शकतात ते, त्यामुळे आधी 5 ते 10 मिनिटं आपण हे असे मिक्स करून ठेवू शकतो। त्यानंतर 10 मिनिटांनी आपण ते सर्व करू शकतो। हे आता आपले दूध पोहे तयार आहेत। अगदी 5 ते 10 मिनिटात आपले दूध पोहे तयार होतात।